जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आज निवडणुका होत आहोत. आज आपण आहेत माटणे जिल्हा परिषद जो मतदारसंघ आहे. आज आपण माटणेमध्ये आहेत. आपल्यासोबत पोलीस पाटील आहेत. पाटीलजी काय सांगा, सकाळपासून एकंदरीत मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि कशाप्रकारे वातावरण आहे? मस्त भाई, शांतपणे वातावरण चालू आहे. किती टक्के मतदान झालं आतापर्यंत? 4 ते 4:30 वाजेपर्यंत 54% मतदान झाल्याचे आढळून आलं आहे. आपल्यासोबत माटणे पंचायत समितीच्या उमेदवार ज्या पार्वती महादेव गवस आहेत, यांचे पती महादेव गवस आपल्यासोबत आहेत. गवसजी काय सांगा, सकाळपासून मतदानाला सुरुवात झालेली आहे, एकंदरीत कशाप्रकारे वातावरण आहे? आज बऱ्यापैकी म्हणजे शांततेत मतदान पार पडलं आणि आज आम्हाला प्रोत्साहन चांगल्यापैकी आहे आणि जवळजवळ आज 70 ते 80% आता मतदान झालं. अजून पण थोडंफार होईल आणि शांततेत आणि बऱ्यापैकी आम्हाला सध्या आणि आमची दोन्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या दोन्ही सीटी आपल्या निवडून येतील अशी मी आशा बघतो.